पनीर बटर मसाला घरी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल घेतलंय कढईत एका 1 टेबलस्पून तेल घेतलंय साधारण आणि लो फ्लेमवर ते ठेवलंय. त्याच्यात आपण सगळं मटेरियल ॲड करणार आहोत हळूहळू. गार होण्यासाठी पण वाट बघणार आहोत थोडे 1-5 मिनिटं. आणि गार झालं की आपण हे मिक्सरमधनं याची पेस्ट करून घेणार आहोत. या सगळ्याची सांगत होतं तसं आता हे गार झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये ठेवून त्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर पेस्ट झालेले आपले आता. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण परत एकदा कढई तापत ठेवली. त्यात आपण थोडंसं आता तिखट घातलेलं आहे 1 चमचा साधारण. आणि त्यात आपण आता थोडं पाणी ॲड करणार आहोत. जी आपली पेस्ट जी चिकटली होती मिक्सरच्या भांड्याला ती निघून जाईल. त्याच्यात आपण आता कसुरी मेथी टाकतोय थोडीशी. आणि त्यानंतर आपण काहीतरी गरम मसाला असेल तर, नाहीतर जो आपला पनीर शाही मसाला असतो तो टाकणार आहोत. शाही मसाला टाकलाय. तुम्ही गरम मसाला सुद्धा टाकू शकता किंवा इतर कुठलाही पनीरचा जो मसाला रेडीमेड मिळतो तो 1 चमचा टाकायचा आहे, तो टाकू शकता. आपण झाकून ठेवलेले आहे आता. तर आपण ही आता ताटली जी आहे ती काढणार आहोत. तर जसं की तुम्ही बघू शकता आता हे नीट सगळं मिक्स झालेलं आहे. तर ह्यात आता आपण फ्रेश क्रीम किंवा साय टाकणार आहोत. 2 ते 3 चमचे असं फ्रेश क्रीम किंवा साय.